इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट विभागांचा बुक वीक सेलिब्रेशन करता पुस्तक सप्ताह आणि तो 18 नोव्हेंबर टू 24 नोव्हेंबर ह्या सप्ताहात वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केलेले असतात आणि त्या कार्यक्रमामुळे अनेक ठिकाणच्या लोक हांगा येतात, या कार्यक्रमात सहभागी जातात आणि त्यातून साहित्य आणि कलेची वृद्धी जाता. इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट विभागांचा ही संस्था आज स्थापन जावन 152-53 वर्सां जाल्ली आसा आणि सुरवाती परस ती पोर्तुगीज काळात स्थापन झाली ही संस्था, पण साहित्य आणि कला या दोन्ही एका प्राधान्य दित आजपर्यंत त्याच वाटेन काम चाललेले आसा. आणि ह्या संस्थेची जरी सुरुवात पहिली झाली तरी पोर्तुगीज हांगासून गेल्यानंतर, गोवा लिबरेट झाल्यानंतर पुन्हा या संस्थेचे नाव जे आसा ते आज इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट विभागांचा हे नाव ताका दिले. ताचे पयलीं हे वास्को द गामा इन्स्टिट्यूट ह्या नांवान ही संस्था वळखताली. आणि आज हो जो कार्यक्रम आमी आयोजीत केल्लो आसा हो कार्यक्रम गेली अनेक वर्सां हांगा ह्याच पद्दतीन मोठ्या उमेदीन साजरो केल्लो वता आणि अनेक साहित्यीक गोंयचे कलाकार आणि आमच्या शेजारी म्हणजे कुडाळ ह्या भागातले सुद्धा काही लोक साहित्यीक हांगा येतात, ताचो आस्वाद घेता, त्यामुळे कलेची वृद्धी जाता आणि तोच आमचो उद्देश आसा. तर जे आता 8 दीस आसा 18 ते 24 पर्यंत या कार्यक्रमाची सुरुवात ते 24 हो शेवटचो दीस आणि ह्या शेवटच्या दिसापर्यंतची जी कार्यक्रम आसा तांची हांव तुमच्या समोर मांडणी करता.